आहेस तू सुंदर आणि सर्वाहून वेगळी, सुरेख आणि सुरेख. कोमल कमळाच्या पानावरील भासतात जसे दवबिंदू मोती अनेक. आहेस तू सुंदर नितळ चैत्रातल्या फुलासारखी मोहक. जीव ओतून कलाकारानं मूर्ती घडवावी इतकी सुबक. आहेस तू सुंदर जशी चंद्रकलेची चंदेरी चमकती प्रभा. पैंजण तू फुलपाखराचे आणि मोर पंखाच्या काळजाची आभा. आहेस तू सुंदर जसा स्पर्शहीन मंजूळ रेशमी धागा. कोमल कुमुदिनी निस्वार्थ हृदयातील उजवी जागा. आहेस तू सुंदर कंठ कोकिळेतल्या सुमधुर स्वरातला. सुगंध तू पहिल्या पावसाचा, ओला थेंब नभाच्या करातला. आहेस तू सुंदर मधुर स्वाद फुलातला गोड मकरंद. आपुलकीची प्रेमळ छटा, मनातला मखमली छंद. आहेस तू सुंदर नक्षत्राच्या स्वप्नातली सुरेख कहाणी. प्राजक्ताच्या कोमलतेनं नटलेली रूपवती लावण्यखणी. आहेस तू सुंदर पहाटेच्या रानवाऱ्या सोबतीचा गंध. निशब्द हृदयातले स्पंदन जगण्यातला अनमोल अनुबंध. आहेस तू सुंदर तुझं हसणं विरघळून जाते काळीज आणि मन. तुझ्यावरती पुन्हा पुन्हा ओवाळून टाकावा जीवनाचा प्रत्येक क्षण. आहेस तू सुंदर रात रजनी मनमोहिनी मधुर कवी कल्पना. तुझं वाचून आहे सर्व व्यर्थ. आहेस तू जगण्याचा कणा. आहेस तू सुंदर मधुर मुक्त मजसाठी मजहुनी खास. आहेस तू सुंदर मधुर मुक्त मजसाठी मजहुनी खास. रंग तू जगण्याचा जीवन आहे तू माझे. तूच माझ्या प्राणाचा श्वास. कवी शरद उमाप, आवाज आदिल शेख.